आप लोग हो तो आप लोग हो. आता जेवणाचा वेळ झाला अजून येऊन आता वाट कन्याशिवाय भेटतय कुछ कमी रिकाम टेकडो ऐकता घेणार कोण म्हणतो सरळ सरळ सांगतो हसण्यापेक्षा नसतो कोण म्हणतो पण माता एक सांग पण माता पण करतो तुझा पण करतो जशी बात दिसून जाताना सांगलं ह्या कामा नाटले त्या कामा नाटलं आणि मी काय सांगलेलो रिक्यानी हाती जरी येशी दारा पाटलो मुगडो घेतले घेऊ काय नको तितक्याच आणि आता मुगडो मीच घेतले किती घेतलं पाटील चांबडीत होते ना तिळतो रिकाम टेकडो घे घेऊ तोंड बंद जाता या बारीक केव्हा जन झाला ह्या माका कोणा म्हणतो निरोप काम सोडला होणार आणि दुसरी गजा तुझ्या मायेला निरोप दी आवशी आणि बापाशी दोघांनी का बोलून घेऊन मला असं पुस्तक माझ्या जीवात ठावणी गो काय तुझं माहिती राह हे बाबडे आमचे शेखर गावडे त्यांच्याने मका दिले जेव्हा त्यांचा बरा करेन माझा ह्याच्यापेक्षा आणखी अडचण ह्या झोपला का त्यांच्या उभत्याच्या बाळाचा ठसो पावड ठेवून देऊन आपली देवा त्यांना प्रथम झोपडीत कुणी आहे का आता घरात माणसं असतील का घरा बांधलेले हो असाल तर बाहेर या लवकर ताज्या दमाचा नाही काय बघू करण्याचे थोडा विचार करा बघतो आठवून पहा बघतो विचार काय आठवून बाबांच्या गुहेपर्यंत परत बाबा कोण बाबा काही आठवत नाही थोडा विचार करा अजून थोडा विचार करा कळलं नाही बाबा विभूती देता मुलं होतात त्या बाबाची गजा नाचवितात तुमचं तरी बाबांनी काम केलं हो बाबाने आमचं काम केलं नाही पण तुम्ही चांगलं काम काढून ते काय तू कंटाळलो बाबा तू बडा करता भाऊ कामाचा काही एक ना बरोबर असतं कंटाळ वाटेत लागली काय फुकून हे पा हो कंटाळ काय तुमचं म्हणाला होता सडा भाऊ काय होते तुम्हाला तेव्हा सडा भाऊ त्या गुहेमध्ये मी माझा मित्र तुम्ही आणि एकंदरीत बाबा होता मी आणि बाबा बोलत असताना आमच्या सांगण्यावरून फटीक शिरवळ त्यांनी धन उतरून ठेवलं होतं ते दान जागीने उतरून ठेवले असताना आमची नजर तुम्ही चुकविला आणि चोरून काहीतरी बोला नको देवा मान्य करा तुम्ही धन उचलून आणलं की नाही मान्य करा हे पहा हे अशा नाही ऐकणारे नव्हे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही करा देवा तुम्ही धन चोरून आणलं की नाही हो का दर्शवा नाही म्हणाल तर तुमचं काही खरं नाही
व्हायचा सांभाळता त्यांचाच फक्त आपल्याला नजर चुकून उगले बरोबर पालत्याने निघाल सोडी दिले आता उमरे कशी चिकाट नाही सोडीचे आता यातो येतात की नाही मला होय, द्या. याचं आहे ना, त्याच्यापर्यंत कोणाला माहिती आहे, हा आमच्या घरी व्यक्ती मोठी पाहिजे लागली. येते आहे. मी नाही येत. हो सदाभाऊ, तुम्ही आमच्या डोळ्यात धूप फेकता आम्हाला कळतंय. काय केलं मी एवढं काय नव्हतं केलं? अजून सुद्धा धन ए, आहे. बाबा, शांती नाही. आणि काय? अरे पत्नी असेल वा, बघा. हे, माझे बायले पत्नी म्हणणार होती या कोण? बाबा, तुला पत्नी बाबा. ऐका घेऊन हातात पत्नी म्हणतो. अहो, पत्नीचं पण असं अंगावर कशाला येतात? माझी बाय ते पत्नी बायको. म्हणतो रे. मला कळलं नाही मी म्हणतो. अहो, बायकोला पत्नी म्हणता मी आमच्या माझ्या बायले काय म्हणतो? राजघराण्याची भाषा आहे हा, तुझी भाषा म्हणतात. तेव्हा आता सांगतो भाषा म्हणतात. नाव काय तिचं? काय बोलतो? माझं नाव सुसला हा. याची नजर लागतली का? जोड्याची गजर काय लागतली ती का? त्याच्या गजर नक्की माहित नाही काय नाही असते. जोड्याचा इतक्यात नाही हा. खूप लांब पतला. अरे कोणतं महाराज आणि आमचाच जोडा सर्व हा तुम्ही असं करा थोडं तुमचं चांगलं आहे हा. पण हे दरिद्री राहण्याचं एवढं आहे किती आहे? असं नाही करताय तुम्ही असं नाही, असं नाही. तुम्ही ए, ए बाई, येतात की नाही सांगा एक नसा तुमचं काही करा आमच्याकडे काय माझ्याकडे बघतो रे माझे गुणवले हात गुणवले हात रे माझे बरं, माझे अरे काय माझं हात चुकलं, ती याची सांभाळतो. घे मित्रा हे बघ, आता जवान सुद्धा विचार पाणी नाही, पाणी नाही. झाले, झाले, ठीक, गावाला ठीक, तुमचं- चला, हळूहळू. गावाला हो तुमचं- सदाभाऊ वाटी करा. हे तुम्ही चोरून आणलेलं धन आम्ही मिळविलं परत परत चोर म्हणू नका. एक दोनदा ऐकायला दे. बरं सांगण्याशिवाय घेऊन आला हा. तेव्हा असं करा काय? अगोदर आमचं काम करा नंतर तुम्हाला दुप्पट दाम देऊ होय, काय दिसतं रे की तो नाही. जे मेवीला ते सुद्धा देऊ हा. आणि अंगावरचं सुद्धा काय देऊ करत नाही. दोघांच्या अंगावरचं देऊ काम करू नये, मग विचार आहे. प्रथमतः काम नंतर दुप्पट दाम काय काय काम पाहिजे आहे तुमचं या? मला सांगा हा. ही तुमची पत्नी परत होती. बायको बायको इथं होतंय काय बायको आम्ही आमच्या भाषेत बोलतो हा, माझ्या भाषेत नका समजावं मला. त्यांची खुशखुशीत भाषा ती नको. बायको बायको हा. एक दोन दिवसापूर्वी पाणवट्यावर गेली होती काय होत जाते नाही रे जात का? तुमचं आपल्या मनासारखं होतं. तेव्हा यांच्या समवेत एक सुंदर स्त्री होती काय नाव त्याचं कोण गो? तोड गेली किती? हो. अगं माझी बाई. काय काय नाव काय म्हणाला हे मित्रा तुम्ही काय केलं नाही? आमच्या मनासारखं होतं अरे, आमच्या मनाला केलं. तुम्ही केलं तुम्ही. बरं ठीक आहे मी आणि माझा मित्र उंच टेकडीवर उभे असताना हा. माझ्या मित्रानं तिच्या जवळ पाहिलं हा. पद्मावतीनं माझ्या मित्राचं एकटक पाहिलं हा हा म्हणता वाऱ्याच्या लहरीवर एकमेकांचे नयन बाण एकमेकांच्या काळजात घुसू लागले बाबड्यांचा काळी थाटात गेला. आणि काळी नको बोलला. थाटात गेला. त्याच्यात काय वचत पाणी काय करू ना. तो तुमच्याजवळ उपाय आहे त्याच्यासाठी इथवर आम्ही आलो आता एकमेकांचे नयन बाण एकमेकांच्या काळजात घुसले आणि काय झालं त्या पद्मावतीची मूर्ती माझ्या मित्रानं आपल्या हृदयात करून ठेवली स्थापना करून सांगू कशी नव्हे मी आवड प्रेमानं आता आमचं एकच काम आहे काय काम का? पद्मावती माझ्या मित्राला जशी आवडली तसा माझा मित्र कौस्तुभ त्या पद्मावतीला आवडला की नाही हे अद्याप आम्हाला कळालं नाही ठीक आहे, तो कशी काय बोलला? होय की नाही? त्याच्यासाठी इथं आलो होय, घरामध्ये. आता ही तुमची पत्नी परत दाखव. असं नाही करू बरं बायको बायको तुमच्या लग्नाची बायको तिथं धुणी धुण्यासाठी कामाकडे असं. पाणी भरण्यासाठी जात असते म्हणजे पद्मावतीचा सहवास नित्य साधना असतो होय, होय, होय. आता तुमच्या बायकोला सांगा काय? तिथं गेल्यानंतर पद्मावतीला सांगायचं हा. पांडवांच्या वरच्या सुंदर युवकाला पाहिलं हा. त्याने तुला पाहिलं हा. काय ती सुंदरी हा. लावण्याची लतिका सौंदर्याची खाणी होईल का कौस्तुभची राणी
म्हणजे आम्ही काय करू बाया? हो. का? या तिया तुझी बाय तिका विचारू माया साधारणपणे कळते का आवडला करायचा पण माका सांग, हो. ह्या झिंगाट दोघांचा आणि आमचा मध्ये घुसमट ऐकत किती आहे? कोणी विचारू आमच्या धक्के घालू. हो, करा. माणसं काय? काय ते? झाला ती करू आम्ही करून करणार नाही. तुम्ही जर करत नसाल, ऐका. बाबा, बाजू! पैसे सुट्टी करून ती सुरी बाहेर काढली आहे. भाषा चुकी करणं नाही माणसा करताय काय हो? दोघांच्या पाया पडताना तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात. दोघांकडे एकच सांगतो. माझो एकूच गोवा त्याचा काही एक करायचा नाही. दयातीचा तोंडात तुझं योग खोल लोकांचा काय हो सदाभाऊ, माझं सत्य हे पहा, आपल्याजवळ वेळ कमी आहे. तेव्हा तुमची पत्नी तिथं जाईल, पद्मावतीला सांगेल, त्या सुंदर युवकाला तू पाहिला मनात आहे की नाही, हा गोड संदेश आमच्यापर्यंत सुपूर्द करा. नाही? काय केलं काय करता रे? ऐका, आपण असं करूया, राज दरबारी जाऊया आणि राजकर्त्यांना सांगूया. राजकर्त्यांना आम्ही सांगितल्यानंतर आमच्याकडे पाहून विश्वास ठेवतील, पण तुमच्याकडे पाहून कोणी विश्वास ठेवणार नाही. तुम्ही चोर आहात, चोर आहात, लुटारू आहात असं सर्वांना ओरडून सांगू. जेणेकरून काय होणार? काय करते राज दरबार राजे सासण ठोकावतील. ते कुठचं असेल माहितीये? तुम्हाला भल्या मोठ्या उकळत्या तेलाच्या कडे टाकलं जाईल. इतक्या त्याला किती रे बुकड? त्याला थंड वाटते. एवढंच नव्हे, भल्या मोठ्या हत्तीच्या पायाखाली सुद्धा देतील. मोठं हत्ती अटले आमका माग हो, ते आम्ही- नपेक्षा सुळावर लटकवतील. सुळावर लटकवलं जाईल. तेव्हा तुमचा नवरा हवाय ना, आणि नवरा जर तुमचा गेला, तुमचं जाईल असं. त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. त्यांच्या सुविधेच्या ठिकाणी जा नको. मी पटकन जातो. बेगीन झाली, बेगीन या. तुमच्या पायामध्ये माझ्या तोंडात आहे. आता ऐका, जोपर्यंत तुमची पत्नी आनंदाचा गोड निरोप घेऊन इथं येत नाही, तुमचा जीव इथं